नमस्कार मित्रांनो, केबीजी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चौदा जून शुक्र कर्क राशीत M44 शी युती दिसेल. ही युती उघड्या डोळ्यांनी सूर्यास्ताच्या वेळी पश्चिमेला दिसू शकेल. M44 हे पृथ्वीच्या जवळ असलेले ओपन स्टार क्लस्टर आहे. आपल्यापासून 500 to 600 लाईट इयर्स दूर आहे. यात हजारहून अधिक तारे आहेत. 18 जून शनी महाराज वक्री होणार आहेत. 4 नोव्हेंबर पर्यंत शनी कुंभेत वक्री असेल. 4 नोव्हेंबरला तो मार्गी होईल. जून दक्षिणायनाचा प्रारंभ. या दिवशी सूर्य जास्तीत जास्त उत्तरेला दिसतो. 21 जून नंतर सूर्य दक्षिणेकडे सरकताना दिसेल. दक्षिणायन बद्दल अधिक माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आहे. लिंक वर देत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.